जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम रामा राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्णा हरे कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्णा हरे कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्णा हरे कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे सगळ्यांचं कृष्ण खूप स्वागत आहे परत एकदा या 17व्या अध्यायामध्ये. आपण या राधा गोविंदांच्या चरणी श्री श्री राधा गोविंद यांचा आशीर्वाद घेऊया. त्यांना साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग दंडवत आणि श्री नामनिष्ठ प्रभूजी या मंदिराचे अध्यक्ष त्यांना सादर प्रणाम. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला ज्यांचा या उपक्रमामागे खूप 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 परिश्रम आहेत आणि खूप सुंदर असा उपक्रम हा 25वा बॅच आता संपतीये. आणि असे हे 2.5 वर्ष झाले ही सतत चालू आहे. कोविडचं जसं पॅन्डेमिक चालू झालं तेव्हापासून प्रभूजींनी हा उपक्रम हाती घेतला आणि घराघरामध्ये भगवद्गीता पोहोचवलेली आहे. आणि ऑनलाईन माध्यमातून आम्हाला सगळ्यांना ही सुवर्ण संधी मिळाली की आम्ही गीता शिकवू शकू. कुठेतरी आम्ही शिकण्याचं ज्ञान घेण्याचा खूप यथोयथ प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांवर प्रभूजींनी आम्हाला हे अध्ययन करण्याचा आणि ह्या गीता शिकवण्याची सुवर्ण संधी दिलेली आहे. आणि या सर्वांचा लाभ तुम्ही सुंदर असा घरात बसून घेता याचा खूप आनंद होतोय. हरे कृष्ण. या सगळ्या टीमला माझा सादर प्रणाम. आणि आपण या 17व्या अध्यायाला आज सुरुवात करतो आहे. ते पण राधा गोविंद श्रीकृष्ण यांचं आपण यांना वंदन करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री गौर निताई की जय. श्री श्रीला प्रभुपाद की जय. रेकॉर्डिंग मी स्टार्ट केलंय ऑलरेडी. आपण चालू करूया. मी सगळ्यांना अनम्यूट ठेवते आज. माताजी वाटलं तर आपण म्यूट करूया, नाही तर सगळ्यांना अनम्यूट ठेवा. आपण त्यांना वाचायला देऊया. सगळ्यांनी आज सहभाग घ्या. कुणालाही हो वाचायची इच्छा असेल तर माताजी हँड करा आणि त्याप्रमाणे तुम्ही निश्चित वाचा. लीना माताजी सांगतील त्याप्रमाणे वाचा तुम्ही सगळ्यांनी निश्चित. म्हणजे थोडं कोऑर्डिनेट होईल, बाकी काही नाही. तुम्ही सगळे सुंदर सेवा देताय आणि खूप आनंद आहे याचा. खूप छान वाटतंय. त्यामुळे निश्चितच अगदी अगदी छान. आपण सुरुवात करणार आहोत. त्याच्या आधी थोडंसं मी 2 मिनिटं बोलते सगळ्यांची की आपण कशा प्रकारे या टप्प्यावर पुढे चाललेलो आहोत. आणि कसं मी म्हटलेलं आहे की पहिल्या अध्यायापासून अगदी जिथे अर्जुनाचा विषाद झालेला आहे, अर्जुनाचं मन विषण्ण झालेलं आहे, त्या प्रत्येक पहिल्या अध्यायापासून ते आता 17व्या अध्यायापर्यंत आपण टप्प्यावर आलेलो आहोत. आणि हे अध्याय अक्षरशः तुम्ही बघाल, प्रत्येक अध्याय जिथे संपतोय तिथून तो सुरू होतोय. असं हे गुंफलेले आहेत सुंदर मण्यांप्रमाणे, अगदी त्या माळेप्रमाणे ते गुंफलेले अध्याय आणि ज्याचा एकमेकांशी खूप घनिष्ठ संबंध आहे. आणि त्याच लाईन्सवर मी सांगू शकेन की आपण जसे, मग मला मला थोडंसं सांगावं, थोडीशी उत्तरं द्या, आपण थोडीशी रिव्हिजन करूया. मला माहितीये सगळे क्विज सोडवताय आणि सगळ्यांना खूप आवडतंय, म्हणजे सोडवायला तुमचा आनंद पण मला दिसतोय. सगळे खूप सुंदरपणे सहभाग घेत आहे. मला थोडंसं आपण रिव्हिजन पण करूया. मग कुठली ती कारणं होती हो अर्जुनाची, 5 विषाद होण्याची कुठली कारणं होती जिथून आपण सुरुवात केली आहे आणि भगवंतांनी हा गीतेचा उपदेशाला सुरुवात केली आहे.
चॅट मध्ये सांगा, हँड रेज करून सांगा, कसंही सांगा. येस स्वाती माताजी बोला. जय श्री कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आईला नमस्कार करून सांगते. गीतेमध्ये तो अर्जुन जेव्हा घाबरत होता त्याचा घाबरणापणा काढण्यासाठी म्हणून त्यांनी हे सुरुवात झालेली आहे. म्हणजे ही गीतेला मोहामध्ये अडकून तो जो घाबरला. कुठली 5 कारणं होती माताजी? अं, पहिलं कारण काय वाटलं त्याच्या मनामध्ये त्याला? तो म्हणतो युद्ध नाही करायचं, आपल्याच लोकांना आपण का मारायचं. का मारायचं म्हणजे त्याच्या मनामध्ये काय होती? करुणा होती, दया हो, होती. करुणा. त्याच्या मनामध्ये करुणा. तो इतका निष्ठुर झालेला नव्हता. जरी त्यांनी इतका त्रास दिलेला होता, कौरवांनी इतकं म्हणजे सहन होणार नाही इतकी दुःख दिलेली होती सोसायला, पण फक्त भगवंत पाठीशी होते. या एका यांनी सगळ्या पांडवांनी ती दुःख सहन केलेली आहेत आणि अजूनही त्याच्या मनातली करुणा, आणि म्हणूनच त्याला जी वाटणारी करुणा. त्याचं दुसरं कारण कुठलं? भूमिका माताजी, संजना माताजी निश्चित येईल तुम्हाला, सांगा सगळ्यांनी. असमंजसपणा. अगदी बरोबर. तिसरं कारण म्हणजे पाप आणि पाप वाटतंय त्याला. अगदी बरोबर. चौथं कारण आणि कौटुंबिक फॅमिली रिलेशन. परंपरा. येस कुठेतरी परंपरा आणि परंपरा. येस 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 बरोबर. अगदी बरोबर. म्हणजे झालेत सगळे. मी करुणा सांगितलेलं आणि त्याच्यानंतर हे 4. खूप छान. धन्यवाद सगळ्यांनी सहभाग घेतल्यानंतर सगळ्यांचे धन्यवाद. स्वाती माताजी धन्यवाद. सगळ्यांना धन्यवाद माझे. आणि त्याच्यानंतर आपण या अध्यायाला सुरुवात केली की कुठेतरी अर्जुन हा विषाद झाला होता आणि त्याने आपलं धनुष्य ठेवून दिलेलं होतं. तिथे भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून बुद्धियोग, सांख्ययोगचे गुह्य ज्ञान दिलंय भगवंतांनी की आपण शरीर नाही आत्मा आहोत. आणि या आत्म्याला कोणीही चिरफाड करू शकत नाही, कोणीही जाळू शकत नाही, कोणी कापू शकत नाही, कोणी सुकवू शकत नाही, कोणी ओलं करू शकत नाही, वाढवू शकत नाही. अशा या आत्म्याचे गुणही सांगितले, ज्याचा प्रवास या सर्व देहांमधून जाऊन आणि कुठेतरी अगदी जीर्ण देह होईपर्यंत तो प्रवास असतो आणि मग तो जीर्ण देह टाकून हा आत्मा दुसऱ्या देहाचं, दुसऱ्या शरीराला धारण करतो. या सगळ्या ज्ञानातून आपण गेलेलो आहोत. जे सांख्य ज्ञानही त्याला म्हणता येईल की जे देह आणि आत्म्याचं संलग्नपणा दाखवलाय. मग पुढे जाऊन प्रत्येक योगामध्ये याची संलग्नता आणि याचा, आणि मग कुठले 5 विषय आपण एवढे असे आहेत जे मी मुख्य विचारू शकेन की कुठले 5 विषयांना आपण प्रत्येक अध्यायामध्ये उल्लेखतो आणि कुठले गीतेचे हे 5 विषय सांगितलेले मी थोडं सांगू शकाल? चॅटमध्ये उत्तर द्या, लिहिलं तरी चालेल. कुठले 5 विषय होते? येस सुरेखा माताजी. आत्मा नाही, आठवा नीट. आत्मा नाही त्याला म्हणता येणार. तुम्ही बरोबर लाईन्सवर आहात. गुणधर्म नाही. आता मला सांगा, मी विषय विचारले म्हणजे त्या विषयांचा की प्रत्येक अध्यायामध्ये त्याचा उल्लेख केला जातो. मी थोडीशी हिंट देते की पहिला जो आहे विषय तो ईश्वर आहे. ईश्वर, परमात्मा, समर्पण. ईश्वर समर्पण नाही. बघा आठवा जे 5 विषय माताजी. हरे कृष्ण. जीव, प्रकृती, येस येस जीव, त्याच्यानंतर ईश्वर, जीव, भौतिक प्रकृती. बरोबर भूमिका माताजी. जीव आणि 2 राहिली, 2 महत्वाची राहिली, कर्म आणि येस पूजा माताजी. खूप छान, खूप छान. मला आनंद आहे. मला कुठेतरी फक्त मी तुमच्या बरोबर संवाद साधते. भूमिका माताजी येस धन्यवाद. खूप छान. सगळ्यांना खूप धन्यवाद आणि खूप आनंद आहे की कुठेतरी आपण त्या लाईन्सवर चाललोय आणि कुठेतरी ते जे विषय आहेत हे खूप महत्वाच्या गोष्टी आहेत की ज्याच्यावर भगवद्गीता सगळी आधारित आहे. मग ज्याच्यामध्ये ईश्वर जो आपण बघितला, परमात्मा, मग जीव जो आत्मा, जो भगवान माताजीने सांगितलं हाच जीव म्हणजे आत्मा, जो ब्रह्म, जे आपण 8व्या अध्यायामध्ये अर्जुनाला पडलेले 6 प्रश्न. मग हे आदिदैव काय आहे, आदिभूत काय, जे आपण बघितलं की जी भौतिक प्रकृती आहे, आणि आदिदैव हा जो आदियज्ञ परमात्मा जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे. अशा या आत्म्याला कुठे शोधायचं, तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो वसलेला आहे. असे हे प्रत्येक प्रश्न अर्जुनाला पडत गेले की कुठल्या प्रकारचे लोक मग जे भगवंताला शरण जाऊ शकत नाहीत अजिबात, आणि कुठल्या प्रकारचे लोक भगवंताला शरण जातात. मग कुठल्या प्रकारचे जातात हो भगवंतांना शरण, सांगू शकाल? सात्विक. मग ते 4 प्रकारचे कुठले लोक? कुठले लोक? आर्त. अगदी बरोबर. येस येस अर्थार्थी, येस जिज्ञासू येस. आणि ज्ञानी. खूप सुंदर, खूप सुंदर. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. खूप छान, खूप छान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे 4 प्रकारचे लोक. आणि कालच्या अध्यायामध्ये आपण कुठल्या 4 प्रकारचे लोक बघितले जे भगवंताला शरण जाऊ शकत नाही? मूढ, नराधम. बरोबर, अगदी बरोबर.
आसुरी जे राक्षस आहेत, सात्विक गुण असलेले. नाही, सात्विक गुण असलेले जाणार नाहीत माताजी. ती सात्विकता दिसली, मग तामसी तुम्ही म्हणताय. त्या गुणांवर आपण आज येणार आहोत, पण कुठेतरी उर्मटपणा असलेले. येस येस, बरोबर. अज्ञानी. म्हणजे मूर्ख, अज्ञानी. अज्ञानी, नराधम, असुर अच्छा. असे लोक आहेत. ते Yes, आसुरी वृत्तीचे झाले ना आसुरी माते? वृत्तीचे. येस येस अभिमानी असणारे, अभिमान असणारे. येस. म्हणजे कुठेतरी दांभिकता, कुठेतरी हा जो दंभ भरलेला आहे, कुठेतरी अहंकार भरलेला आहे आणि भ्रमाकडे जो नेतोय, जो आपण बघितलं की प्रत्येक अध्यायामध्ये आपल्याला दिसतंय की जो एक मिनिट, हरे कृष्ण. रमेश प्रभूजी आले नाहीयेत का माताजी? लिंक टाकली आहे ना आपणच? हा, येस माताजी. हो, माहित नाही, त्यांचा काही प्रॉब्लेम असेल कदाचित. मी त्यांना सांगितलेलं. एक मिनिट थांबा, त्यांचा फोन येतोय, विचारते मी त्यांना. येस येस. हरे कृष्ण. हा, बोला बोल. काहीतरी नेटचा इश्यू असेल प्रभूजींचा, त्यांना मी सांगितलं, तर म्हणून फोन घेतला होता. तर अशा प्रकारे ज्या आसुरी लोकांचे, आणि ज्या प्रकारे भगवंतांनी सांगितलं की ही लोक ही आसुरी योनीमध्येच राहतात मग, आणि ज्यांचा हा अतिरेकी स्वभाव त्यांना फक्त दुष्कृत्यापर्यंत नेतो, आणि हे लोक फक्त स्वतःच्याच भ्रमामध्ये राहतात. आणि कशा प्रकारे आज आपण बघणार आहोत की तामसी वृत्तीचे लोक, की जे अतिरेकी, की जे अगदी मनुष्याच्या जीवावर सुद्धा उठू शकतात, इतका राक्षसी आणि इतकी क्रूरता त्यांच्यामध्ये भरलेली असते. आणि म्हणूनच या आसुरी वृत्तीचं काहीही होऊ शकत नाही, ती फक्त आसुरी योनीतच जाऊ शकतात. आणि म्हणूनच त्या प्रकारची लोक भगवंतांना शरण येऊ शकत नाही, कारण ज्यांनी भगवंतांच्या अस्तित्वालाच मानलेलं नाही, ज्यांचं अज्ञान आहे, ज्यांनी ना शास्त्राचा अभ्यास केलाय, ना वेदांचा अभ्यास केलाय, ज्यांनी भगवंतांना जाणण्याचाच प्रयत्न केला नाही, कारण कुठेतरी मनामध्ये श्रद्धा नाहीये. मनात पहिलाच टप्पा हो भक्तीचा, पहिलाच टप्पा. मी प्रत्येकाला तेच सांगते. आज तुम्ही सगळे आज एवढे 18 दिवस उद्या होतील की एवढ्या सुंदर या मार्गामध्ये तुम्ही स्वतः स्वेच्छेने इतका स्वतःचे बाकी सगळे आपले जे काही कमिटमेंट्स आहेत, आपले कर्तव्य आहेत, ते सगळे सांभाळून तुम्ही इथे वेळ देऊन येताय त्या सुंदर गीतेच्या प्रवासामध्ये, कारण कुठेतरी तुमच्या मनामध्ये श्रद्धा आहे. तुम्हाला मग कदाचित तुम्हाला क्युरिओसिटी असेल, तुम्हाला काहीतरी जाणायचं आहे, तुमच्या मनात प्रश्न आहेत, पण शंका नसाल, आणि ती शंकाही असेल तर निश्चितपणे सुरुवातीला पण ती श्रद्धा असणं महत्वाचं आहे. आणि त्या श्रद्धेचा भाव हा श्री श्रद्धाच पुढे या 9 टप्प्यावरून पुढे नेऊन या प्रेम भावामध्ये भगवंतांच्या घालत असते. आणि कुठेतरी तो प्रेमभाव हो शुद्ध असतो. थोडस मी ना, मला वाटतं म्यूट करायला लागेल माताजी, कारण खूप आवाज येत आहेत मला. हा, तर ते आपण म्यूट करूया. मी करते माताजी, तुम्ही ना एक एक हँड रेज केला की तुम्ही त्यांना करा अनम्यूट. ठीक आहे. हा, कारण काय होतं, आवाज खूप येत आहेत. मी स्वतःही ठीक आहे माताजी, तुम्ही हँड रेज केला ना, त्यांना अनम्यूट करा माताजी. हरे कृष्ण. लीना माताजी, तुम्हाला मी कोहोस्ट नाही केलं. येस, सॉरी. नाही, ज्यांना माताची इच्छा असेल त्यांना हँड रेज करायला हो सांगा. हो, आणि मी तुम्हाला कोहोस्ट नाही केलं, मी तुम्हाला कोहोस्ट करते हा, ठीक आहे, करा करा. म्हणजे तुम्हाला अनम्यूट करता येईल स्वतःच स्वतः. येस, ठीक आहे. त्यांना हँडरेस, कारण खूप आवाज येत होते म्हणून मला करायला लागलं, नाही तर माझी इच्छा नसते, कारण सगळ्यांना ओपन ठेवून, पण आपण शेवटी पुन्हा संवाद साधूया. तर अशा याच्या याच मार्गावर आपण पुढे जातोय की या आसुरी वृत्तीला आपण बघितलं, पण जिथे भगवंत म्हणतायत की मग ज्या लोकांनी या परमतत्वाला जाणलेलं आहे आणि कुठेतरी या मार्गावरती स्वतःचं मार्गक्रमण केलेलं आहे, अशी व्यक्ती निश्चितच कुठेतरी स्वतःला कुठेतरी प्रगती मार्गावर घालू शकते. पण कुठेतरी त्याला शास्त्रांची गरज आहे, कुठेतरी ते ज्ञान घेण्याची गरज आहे, आणि म्हणूनच साधू, शास्त्र आणि गुरु यांनी स्वतःला पडताळण्याची गरज आहे. आणि म्हणून त्या गुरूंकडून, अशा उत्तम गुरूंचं, म्हणून प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःचं उदाहरण की सांदीपनी ऋषींच्या आश्रमात प्रत्यक्ष भगवंतांनी शिक्षा घेतलेली आहे, प्रत्यक्ष भगवंतांनी आचार्यांकडून शिक्षण आणि ज्ञान घेतलेलं आहे, की हे कुठेतरी उत्तम शिष्याचं आणि उत्तम गुरुचं, की उत्तम गुरु कोण असावा. आणि म्हणूनच
तोच मग मार्गस्थ करू शकतो की ज्याला ती प्रचिती झालेली आहे, तो दृष्टांत मिळालेला आहे, असाच गुरु, असाच उत्तम गुरु ते मार्गदर्शन करून कुठेतरी प्रगतीच्या मार्गावरती, उन्नतीच्या मार्गावरती नेऊ शकतो. आणि नाहीतर मग ती व्यक्ती फक्त अधोगतीचीच निवड करते आणि ती आसुरी वृत्ती फक्त अधोगतीलाच जाते. त्याच्या पुढे आज आपण जातोय 17वा अध्याय. खूप सुंदर अध्याय आहे. पुन्हा या अध्यायामध्ये आपण जसं 14व्या अध्यायापासून ज्ञान, आपण 13व्या अध्यायापासून सुरुवात केलेली आहे ज्ञानाचं हे ज्ञान घ्यायला, की ज्या ज्ञानाला भगवंत म्हणतात हे ज्ञान का आवश्यक आहे. मग या ज्ञानालाच कुठेतरी घेऊन आपण या भक्तीच्या मार्गावर येणार आहोत आणि कुठेतरी स्थिरता मनामध्ये आणायची. आणि मग या भौतिक जगतामध्ये जी बद्धता आलेली आहे त्या बद्धतेपासून कशा प्रकारे स्वतःची सुटका करून घ्यायची आणि कशा प्रकारे स्वतःला तेवढं उन्नत करायचंय, कशा प्रकारे आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करायचंय. आणि त्यासाठी 13व्या अध्यायापासून जे अर्जुनाचे प्रश्न ते आज तागायत संपत्ती, जे उद्याही संपणार नाहीत, जे 18व्या अध्यायामध्ये सुद्धा अर्जुनाला प्रश्न पडले. आणि हे सगळी योजना आहे हो, या प्रश्नांमार्फत सगळं ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतं आहे. आणि म्हणून या त्रैगुणांचा प्रभाव जो आपण 13व्या अध्यायापासून ज्या क्षेत्रावरती, जो त्याचा क्षेत्रज्ञ जो जाणतोय आत्मा परमात्मा, त्याला जाणायचंय, अजून जाणलेलं नाही. आणि मग कशा प्रकारे हे 3 प्रकारचे या त्रैगुणांचा प्रभाव आणि या 3 प्रकारामध्ये कशा प्रकारे मनुष्य स्वतःच्या स्वभावानुसार ती गोष्ट जाणू इच्छितो किंवा जाणतो किंवा प्रयत्न करतो, मग ते आपल्याला जाणून घ्यायचं. म्हणून अर्जुन पुन्हा विचारतोय या अनाधिकृत उपासनेबद्दल. मग जे शास्त्राचा आधार घेत नाही अशा लोकांचं काय होतं. मग ते सात्विकतेस असतात का राजसिकते का तामसिकतेमध्ये असतात. अर्जुनाला पडलेला हा प्रश्न आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात की 3 पद्धतीची एखाद्याची श्रद्धा, आणि मग प्रत्येकाचं जे सात्विकतेमध्ये केलेली गोष्ट, मग ती तप असो, यज्ञ असो किंवा जे केलेलं दान असो, या 3 गोष्टींना आपण बघणार आहोत की मग जे यज्ञ करतायत, जे तप करतायत आणि जे दान करतायत ते कशा प्रकारे या गोष्टीला रिॲक्ट होतात, कशा प्रकारे या गोष्टीचा अवलंब करतात. मग ते त्यांच्या त्रैगुणांवर अवलंबून आहे. म्हणून त्याला त्रिविधा भवती श्रद्धा. म्हणून या गुणांप्रमाणे त्यांची ती श्रद्धेचे ते टप्पे आहेत. आणि मग अशा प्रकारची लोक काय अन्न सेवन करतात आणि कशा प्रकारचे यज्ञ, मग हे 3 प्रकारचे यज्ञ आहेत, 3 प्रकारच्या तपस्या आहेत. मग हे तप कसं शारीरिक, मानसिक, कुठल्या प्रकारचं तप, हे सगळ्या प्रकारचं तप मिळून ते सात्विक तप कशा प्रकारे केलं जातं. आणि मग कशा प्रकारे दान धर्म केला जातो ह्या व्यक्तीकडून. मग सात्विकतेमधली व्यक्ती कशा प्रकारचं दान करते, राजसिकतेमधली व्यक्ती कशा प्रकारचं आणि तामसिकतेमधली व्यक्ती कशा प्रकारे दान करते. या सगळ्या ज्या त्यांच्या क्रियाकलाप आहेत हे त्यांच्या त्या स्वभाव गुणावर अवलंबून आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात ह्या 3 प्रकारच्या उपासनांमध्ये ते मोडतं. आणि मग सर्वात शेवटी जे आपण प्रत्येक मी जेव्हा अध्यायाचं शेवट करत असते तेव्हा आपण म्हणत असतो ओम श्री परमात्मने महा, हे आपण सुरुवातही करतो ओम तत्सदिती. ह्या गोष्टीने सुद्धा प्रत्येक गोष्टीची सुरुवात केली जाते हे ओम. मग ह्या यज्ञ आणि हे जे अर्पण केले जातात भगवंतांना, मग या ओम तत्सत या शब्दांचं काय महत्व आहे. आणि मग दान तपस्या या गोष्टीला यांच्या सुरुवातीने कशा प्रकारचं महात्म्य लाभतं हे आपण या अध्यायाच्या शेवटी बघणार आहोत. आपण सुरुवात करतोय. हरे कृष्ण माताजी, कोणाची इच्छा आहे त्यांना तुम्ही हँड रेज करून वाचायला दिलं तरी चालेल. संजना माताजी आहे, स्वाती माताजी आहे. अनम्यूट केलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्ण, जी माणसं शास्त्र विधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवाधिकांचे पूजन करतात त्यांची मग स्थिती कोणती, सात्विक, राजसिक की तामसिक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे ज्या आकृत्या दिल्या आहेत याचा थोडासा संदर्भ एवढाच आहे की ते शास्त्राला सोडून केलं जातं. मग कुठेतरी त्याला बघा त्या डायग्राम्सला, त्या फिगर्सला कुठेतरी काहीतरी अव्यवस्थितपणा आहे, कुठेतरी काही योग्यपणाच नाहीये, कारण ती गोष्ट शास्त्राला सोडून केली जाते. मग ती अशा लोकांची स्थिती काय होती जे देवी देवतांचं पूजन या विधीला सोडून या अज्ञानामध्ये किंवा ज्या अज्ञानामध्ये म्हणण्याच्या त्या ज्ञानाला, त्या विधींना सोडून करतात. मग ते सात्विकतेमध्ये, राजसिकतेमध्ये का तामसिक मधले, मग त्यांची स्थिती या गोष्टींची कशा प्रकारे असते. या 3 प्रकारच्या व्यक्तींची स्थिती या जर त्या श्रद्धेला आणि त्या शास्त्रांना अनुसरून केली नाही तर कशी त्यांची गत होते. श्री भगवान वाच त्रिविधा. माताजी तुम्ही अनम्यूट झाला आहात, अनम्यूट करा. पूजा माताजी. हो, येस येस येस.
श्री भगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरे कृष्ण. कोणी वाचा, माताजी वेळ त्याच्यावर नका जय श्रीकृष्ण. वाचू मी? येस येस. जय श्रीकृष्ण पूजा माताजी. जय श्रीकृष्ण माझी आई. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी व तामसी अशा 3 प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडून ऐक. जय श्रीकृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. अशा प्रकारे तू माझ्याकडून शृणू, ताम शृणू, बघा तत् शृणू, की तू माझ्याकडून हे ऐक. आणि ही कुठल्या प्रकारची, मग ज्याच्यावर शास्त्रीय संस्कार, ज्या विधींवर शास्त्रीय संस्कार जे शास्त्राला अनुसरून केले जात नाहीत, ते केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा, मग ते केवळ स्वभावातून उत्पन्न झालेल्या श्रद्धेतून केलेले विधी आहेत. आणि मग त्या विधींना कुठेतरी शास्त्रोक्त आधार नाहीये. अशी ही श्रद्धा 3 प्रकारची असते, जी सात्विकी, राजसी आणि तामसी या 3 गुणांमध्ये आपल्याला आढळते, जी आपण आता बघायची आहे. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्ध स एव सः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मृदुला माताजी वाचणार तुम्ही? अनम्यूट केले तुम्हाला. मृदुला माताजी त्या नाहीयेत कदाचित. मी वाचते माताजी. हा वाचा वाचा, कोणी वाचा. भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे. अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता की जो भरतवर्षी अर्जुनाला, जो अर्जुन या भरतवंशाचा सांगितलाय, त्याला भारता वेगवेगळ्या नावांनी बघा अर्जुनानेही भगवंताला संबोधलेलं आणि भगवंतानीही हे पृथा पुत्रा बघा की मग या वेगवेगळ्या नावांनी भगवंतानीही अर्जुनाला संबोधलेलं आहे. सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःसाठी तोच आहे. अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचं स्वरूप असतं. मग प्रत्येक जण पूजा अर्चा करतो. जसं मी तुम्हाला म्हटलं की आता सात्विकतेमधलं असं की प्रत्येक जण या कुठेतरी या भौतिक जगाशी बद्ध झालेला आहे. मग तो सात्विकता सुद्धा आणली आहे मनामध्ये, सन्मार्गाला आहे, पण कुठेतरी त्या सुखाशी बांधील आहे. आणि म्हणूनच त्या मनुष्याने पूजा अर्चा मग स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा ती केली जाते, पुढे जाऊन आपण बघतोय की कशा प्रकारचं हे पूजन केलं जातं. मग यजन्ते सात्विका देवान अक्षरंशांसी राजसः प्रेताद्भुतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्ण. लीना लाढे माताजी. हरे कृष्ण. सात्विक माणसे देवांची पूजा करतात, राजसिक माणसे यक्ष राक्षसांची, तसेच इतर तामसिक माणसे असतात, ती प्रेत आणि भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हीच स्लाइड आपण आधी सुद्धा बघितलीये बघा की कशा प्रकारे देवी देवतांची, मग त्याच 14व्या अध्यायामध्ये आपण की कशा प्रकारची ही लोकांची श्रद्धा असते, मग त्या श्रद्धेचं स्वरूप कशा प्रकारचं. मग जो सात्विक व्यक्ती हा देवांची पूजा करतो की देवी देवतांची, मग कुठेतरी सन्मार्गावर आहे, कुठेतरी मनामध्ये ज्या भावना आहेत ह्या सतयोग्य भावना आहेत आणि म्हणूनच ते देवादिकांची पूजा करतात. राजसिक माणसं हे यक्ष राक्षसांची पूजा केली जातात किंवा व्यक्तींची. मग वेगवेगळ्या प्रकारच्या आपण बघतो ना की वेगवेगळ्या अघोरी विद्या जे तामसिक माणसं तर त्याच्या पुढे जाऊन करतात, जी प्रेत भूतगणांची. मग त्या अघोरी विद्या आपण हा व्यक्ती बघतोय बघा की ज्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या विद्या आपण याही जगामध्ये बघतोय की असे हे लोक जगामध्ये आहेत. जसं आपण म्हणतो की म्हणून भगवंताने जेव्हा सांगितलं 13व्या अध्यायामध्ये की तू काळजी घे स्वतःची, कारण या मायावती, या मायावादी जगामध्ये तू या बंधनात अडकू शकशील. आणि म्हणूनच जसं आपण कुठेतरी लोकलमध्ये प्रवास करताना तिकीट मारापासून कसा बचाव केला जातो, तशा प्रकारे तू स्वतःचा बचाव कर या मायावादी जगातून, कारण या प्रकारे
प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची माणसं भरलेली आहेत आणि तशीच ही माणसं जी राजसिकतेच्या वासनेमध्ये कुठल्या गोष्टीची पूजा करतात आणि ज्या ज्या प्रेतभूतांची पूजा कोण करतं, ज्या अघोरी विद्या असतात आणि असं काहीतरी अघोरी ज्ञान की ज्याने दुसऱ्यांना अपाय सुद्धा पोहोचवला जातो, अशा या विद्या तामसिक. कारण कुठेतरी भ्रमामध्ये असते व्यक्ती, कुठेतरी अज्ञानात असते. योग्य ज्ञान काय, योग्य शास्त्र काय, योग्य विधी काय याचं ज्ञानच नसतं. आणि मग बघा, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट. येस. संजना माताजी अनम्यूट केलंय. हरे कृष्ण. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेलेच नाही ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात, जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्यांचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा की जे आपण बघितलं ध्यान योगामध्ये, हे कुठलं ध्यान हो, हे कुठल्या प्रकारचे अघोरी प्रकार आहेत की जे स्वतःच्या शरीराला यातना दिल्या जात आहेत, की कशा प्रकारे काही गरज याची असते, की मग तुम्ही ज्या ध्यानाला म्हणताय हे खरंच ध्यान मानलं जातं, की मग ज्या ध्यानाचा आपण अष्टांग योगाचा अभ्यास केला की त्याच्या मार्फत जी परमात्म्याची प्राप्ती केली जाते आणि ज्याला स्वतःला कुठेतरी मन नियंत्रित, हे मन, या मनावरती, हे मनच कसं शत्रू आणि मित्र बनू शकतं, मग या मनावरती कशा प्रकारे हे आघात करून तुम्ही यातना देऊन, शरीराला मनाला यातना देऊन या गोष्टी केल्या जातात. कारण कुठेतरी मग त्या कठोर तपस्या दाखवण्यासाठी, मग जसं प्रभुपादांनी हा शब्द वापरलेला आहे, शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, म्हणजे मनामध्ये सगळं काहीच नाहीये हो, फक्त दाखवायला आहे, फक्त दाखवायला मी हे असं करतोय, मी असं इंद्रियांना करू शकतो, मग हे असं लोक बघून अरे बापरे काय येतं. कारण आजकाल म्हणजे ज्यांचे विचार आणि जितकी पात्रता, जितकं ज्ञान असेल त्याप्रमाणेच मनुष्य सुद्धा विचार करतो. आणि म्हणूनच या कठोर तपश्चर्या शास्त्रात सांगितलेलं नाहीये. कुठेही अशा प्रकारच्या अघोरी विद्यांचा शास्त्रामध्ये उल्लेख देखील नाहीये. पण कुठेतरी फक्त अभिमान, अहंकार, वासनेमध्ये बुडालेली लोक असतात की ज्यांना फक्त स्वतःला कुठेतरी सिद्ध करायचंय आणि ते वेगळ्या प्रकारे आणि कुठेतरी चुकीच्या मार्गाने करायचंय. आणि म्हणूनच आपल्या शरीराच्या अवयवांना जे यातना देतात अशा प्रकारच्या लोकांना कुठेतरी राक्षसी वृत्तीचंच म्हटलं पाहिजे. मग आता हे मनुष्य बघा की जे आपण बघतोय सात्विक, राजसी आणि तामसिक, या वासना कशा प्रकारे मग तुमच्या अन्नानुसार सुद्धा तुमचे स्वभाव गुण तयार होत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी वाचते. भोजन ही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप, दानही 3 प्रकारचे आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्ट असते, तसेच जे अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा कशा अन्नाची सात्विकता. मग अन्नातून आपण बघतो की मग जे अन्न तुम्ही खाताय, जो रस अन्नाचा, जसं आपण परवा बघितलं की जे व्यक्ती अन्न बनवते त्याच्यावर सुद्धा, त्या भावांवर आणि त्या सात्विकतेमधून ते रस अन्नामध्ये उतरत असतात, ते स्वभाव अन्नामध्ये उतरत असतात. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या अन्नाचं पण महत्व किती आहे. आणि मग त्या नैवेद्याचं महत्व तर किती वेगळं आहे. जे आपण बघितलं की जे भगवंतांना अर्पून आपण साधं कितीतरी सणासुदीनं आणि कितीतरी प्रत्येक गोष्ट, या गोष्टीला नवरात्रामध्ये केलं जातं, गणपतीच्या उत्सवामध्ये केलं जातं. आपण आता कृष्ण जन्म येतोय, त्या कृष्णाच्या जन्माच्या दिवशी आणि कितीतरी वर्षभरामध्ये अशा या प्रत्येक महत्वाच्या दिवशी, आपण इतरही दिवशी, की प्रत्येक दिवशी भगवंतांना जे अन्न अर्पून आपण घेतो त्याची सात्विकता आणि त्याची नैवेद्याचं महात्म्य जे आपण आधीच ऐकलंय. पण त्याचबरोबर ही सात्विक आणि राजसिक आणि तामसिक लोक काय अन्न खातात म्हणून ते त्या प्रकारे त्यांचा स्वभाव सुद्धा तयार होतो. तर अशी ही सात्विक लोक आणि मग त्या प्रकारे तसेच त्यांचे यज्ञ, तप आणि दान हे सुद्धा त्यांच्या वृत्तीनुसार ते करतात, त्यांच्या स्वभाव धर्मानुसार ते करतात. आणि मग ते भेद तू माझ्याकडून ऐक की कशा प्रकारे बुद्धी, बळ आणि आरोग्य, प्रीती, मग हे सगळे सात्विक आहार
आहार, कुठेतरी वरण भात भाजी पोळी हा आपला जो चारी ठाव आहार असतो तो सगळा आहार, मग कुठेतरी 56 भोगाची गरज नाही हो, कुठेतरी मोठ्या पंचपक्वानांची काहीच गरज नाही, पण जे काही कराल ते सात्विक आहार. मग जे इस्कॉन पण सांगतं, मग इस्कॉनच्या पुढच्या टप्प्यांवरून जे जे पुढे भक्तिशास्त्रीच्या मार्गापर्यंत गेले ते कांदा लसूणाचा पण कुठेतरी त्याग करतात, कारण कुठेतरी तामसिकता त्याच्यामध्ये उग्रता दाखवली. मग चहा कॉफी यासारख्या सेवनांचा पण त्याग करतात, कारण कुठेतरी त्याच्यातनं मग त्या ज्या भावना तयार होतात हे कुठेतरी सायंटिफिक कारण आहे त्याला, आणि म्हणूनच त्या गोष्टींचा कुठेतरी त्याग केला जातो, त्या सोडल्या जातात गोष्टी. आणि म्हणून ह्या गोष्टी ज्या आरोग्य सुख प्रीती रसयुक्त स्थिर राहणारे स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे सर्व पदार्थ हा सात्विक वृत्तीचा माणूस खातो. मग राजसिक वृत्तीचा, कारण कुठेतरी वासना आहेत, कुठेतरी अहंकार ओढ आणि त्या सगळ्या गोष्टी बघा कशा प्रकारे, कारण आपण आता बघतो या जगामध्ये कितीतरी गोष्टी, लहान मुलं बघा की लहान मुलं कितीतरी गोष्टींना बळी पडतायत, आणि आपण आपल्या या भौतिक जगामध्येच आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला या गोष्टी अनुभवायला येत आहेत, कारण त्याचं कारण शोधायचा प्रयत्न करा. कुठेतरी खूप हे फास्ट फूड आहे, कुठेतरी खूप स्पायसी आणि सगळं टेस्ट चांगली वाटते, कितीतरी भाजणारं हे आहे, आणि त्या गोष्टींनी काय होतं तर वासना, कुठेतरी त्या वासना तयार होतात, आणि म्हणूनच असे पदार्थ मग ते खूप गरम आहेत, खूप कोरडे जळजळणारे, आणि मग त्यांनी फक्त यातना होतात. कधी कधी बघा आपला जठराग्नी कुठेतरी अपसेट होतो. ज्या जठराग्नीमध्ये भगवंत प्रत्यक्ष आहे, ज्या अन्नमय कोशामध्ये आपण बघितलं की ज्याचं भगवंत कुठेतरी सगळं व्यवस्थित ती पचन संस्था ठेवली जाते, आणि ज्याच्यामध्ये स्थित आहे परमात्म्याचा अंश आहे, अशा या पचन संस्थेला मग किती त्रास होतो. आणि म्हणूनच अशा प्रकारचं हे राजसी वृत्तीचे लोक हे अशा प्रकारचं अन्न उपभोगू शकतात, अशा प्रकारचं अन्न त्यांना प्रिय वाटतं. आणि मग तामसिकता जी सगळी अज्ञानात आहे बघा, तुम्ही बघताय की जे चीज म्हणून म्हणतात, किंवा मग शिळं उष्ट आणि कशाही प्रकारचं अन्न खाल्लं जातं, आणि कशाही प्रकारचं कच्चं रस नसलेलं, मग त्या वृत्तीच्या प्रकार तयार होण्यामागे ह्या अन्नाचा सुद्धा खूप मोठा भाग आहे. आणि म्हणूनच असंच अन्न ते लोक कुठेतरी त्यांना प्रिय असतं, तेच भावना त्याप्रमाणे तयार होतात. माताजी, आणि नॉनव्हेज ही तामसिक आहारामध्ये एक्झॅक्टली, नॉनव्हेज तर येतं जिथे, याचा उल्लेख इथे केलेला नाहीये, पण ते आधीच ज्याचं ज्या 4 नियमांमध्ये इस्कॉन येतं त्याचा पहिला नियम आहे हा, की मांसाहार वर्ज्य, कारण कुठेतरी इतर प्राण्यांविषयी वाटणारी करुणा, जसं मी प्रभुपादांनी सांगितलं, प्रभुपादांना ही गोष्ट पटलीच नाही की कशा प्रकारे दुसऱ्या कंट्रीमध्ये गेल्यावर तिथला शिक्कामोर्तब किंवा त्या कंट्रीचं मग जे असतं ते फक्त मनुष्यांना मिळतं, असं का, ही पार्शलिटी का, कारण प्राण्यांनाही तितकीच जगायची कुठेतरी स्वातंत्र्य आहे, मग त्यांना का गृहीत धरलं जात नाही, गव्हर्नमेंट त्यांना नाही काही गृहीत धरत. हे प्रभुपाद याच्यावरती खूप सुंदर तात्पर्य लिहिलेलं आहे. आणि म्हणूनच कुठेतरी या प्राण्यांबद्दल वाटणारी करुणा, कारण आपल्याला इतर अनेक ऑप्शन्स असताना स्वतःच्या इंद्रियांना फक्त स्वतःच्या वासना समवण्यासाठी, स्वतःच्या इंद्रियांना तृप्त करण्यासाठी फक्त तो, म्हणून याचा नीट विचार करा की प्रत्येक गोष्ट की कोणाला कुणाची बांधिलकी नाहीये, कोणावर कोणाची सक्ती नाहीये, पण स्वतःचं मनच याच्यामधून विचार करू शकतं चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे. आणि म्हणूनच त्या गोष्टीचा त्याग करण्यामध्ये काय भावना आहेत, काय शास्त्र आहे. जसं मी म्हटलं की सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन या पुस्तकातून प्रभुपादांनी खूप सायंटिफिक बेस दिलेला आहे की प्रत्येक या गोष्टींना कुठेतरी शास्त्राचा आधार आहे. हरे कृष्ण माताजी. संजना हरे माता, कृष्णा. हरे कृष्णा माताजी. जो शास्त्र विधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो तो सात्विक यज्ञ होय. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मग जसं मी म्हटलं की जसं आता अन्नातून आपण बघितले हे स्वभाव दिसतात, तसं ही सात्विक राजसिक आणि तामसिक व्यक्ती जे यज्ञ तप आणि दान करते ते सुद्धा त्यांच्या स्वभावानुसार केलं जातं. जे आपण या आकृतीमध्ये बघतोय, जो या कलियुगाचा धर्म आहे, यज्ञ आहे, हा नामस्मरणाचा यज्ञ हा सात्विक मनुष्य करताना दिसतोय आपल्याला, कारण कुठेतरी फळाची इच्छा नकोय, कुठेतरी त्या निष्काम कर्माकडे चाललेला आहे. सकाम कर्मातून कुठेतरी सुरुवात जरी त्याच्यातनं झाली तरी ह्याचा मार्ग कुठेतरी निष्काम कर्म आणि अकर्माकडे वाटचाल करतोय, कारण मनाचं कुठेतरी नियंत्रण मिळवतोय, मनाला बुद्धीला कुठेतरी आवर घातला जातोय, आणि त्याच्यातनं हा सात्विक यज्ञ नीट शास्त्रानुसार केला जातोय. आणि तो शास्त्रानुसार जो चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं, या कलियुगाचा यज्ञ हा कलऊ नास्ती, फक्त कुठलाही दुसरा नाही तर हरे नम असा हा यज्ञ केला जातो सात्विक व्यक्तीकडून. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे भरत श्रेष्ठा, अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुन, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस समज. मग बघा, हरे कृष्ण,
जो यज्ञ राजसी, आपण यज्ञ याग बघतो, मग अनेक रुद्र केली जातात, अनेक प्रकारचा कोणी रुद्र करताय, कोणी याग करताय, कोणी प्रत्येक देवासाठी वेगळ्या प्रकारची प्रार्थना केली जाते आणि ती प्रार्थना करावी, पण ती कुठेतरी नुसती देखाव्यासाठी नसावी, मग त्याच्यामध्ये मिथ्यापणा नसावा, कारण तो शास्त्राला बऱ्याच वेळेला शास्त्राला जोडून किंवा त्यानुसार केला जातो, परंतु तो दिखाव्यासाठी आणि मला हे हवंय, मला ते मिळवायचंय, मला ही गोष्ट मिळवायची आहे, मला हे प्रमोशन मिळालंच पाहिजे म्हणून मला यांनी हे करायला सांगितलंय, मग त्याच्यामध्ये खूप फळाची अपेक्षा ठेवून, कारण ती आकांक्षा असते, ती ओढ असते कुठेतरी मिळवायची खूप, कारण ती समाधान संपतच नाहीये आणि मग ते कुठेतरी फक्त मग तो केला जातो विधीनुसार, पण तो यज्ञ इंद्रिय तृप्तीसाठी केला जातो, हा फळाची फळ नजरेसमोर ठेवून त्याच्यामध्ये भगवंत नसतो, कुठेही कृष्ण भावना येत नाही, असा यज्ञ तू राजसी समज. आणि मग हरे कृष्ण. हरे कृष्णा. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्रांशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अनेक वेळेला यज्ञ केले जातात भगवंतांसाठी, जे आपण रावणाचं उदाहरण बघितलं की शिवाची उपासना केली, पण त्याच्या मनामध्ये काय हो, मनामध्ये सगळं पाप, कुठेतरी एकतर काम वासनेने सीतेचं अपहरण केलेलं होतं आणि कुठल्याही प्रकारचं मनामध्ये श्रद्धा नव्हती, कारण ते कारण होतं तेच चुकीचं होतं, मनामध्ये भगवंत आहे पण चुकीच्या मार्गाने. आणि म्हणून जी व्यक्ती शास्त्राला सोडून कुठल्याही प्रकारचं अन्नदान, कुठल्याही प्रकारचं मंत्र जप काही केलं जात नाही, दक्षिणा ब्राह्मणाला दिली जात नाही किंवा कुठल्याही प्रकारची श्रद्धा मनामध्ये नसते, आणि मग या श्रद्धेला, या यज्ञाला तामसिक यज्ञ म्हटलेलं आहे, कारण कुठेही त्याच्यामध्ये मंत्रांचा विधी नसतो, कुठलेही यज्ञ कुठल्याही प्रकारचे मंत्र म्हटले जात नाही, कुठल्याही प्रकारचं दान केलं जात नाही, की आपण जी दक्षिणा दिली जाते आणि ज्याच्यामधून ज्या आहुती भगवंतांना प्राप्त केले जातात ते तर कुठेतरी नसतंच, ज्याचं पूर्णपणे कमतरता असते, आणि अशा प्रकारची ही वृत्ती, ही तामसिक वृत्तीने ते यज्ञ केलेले असतात, त्याला तामसिक यज्ञ म्हणून आपण बघितलं. मग आता आपण बघतोय की तप कसं असतं. भस्मासुरची कथा सांगा ना सर्वांना, तामसिक यज्ञ. तामसिक यज्ञाची हवी आहे तुम्हाला सांगायची माताजी, बोला तुम्ही. भस्मासुरची कथा नक्की तुम्ही सांगा. आपण शेवटी घेऊया, माझ्याकडे 2 कथा मला सांगायच्या आहेत. ठीक आहे माताजी, चालेल. तुम्हाला आता सांगायचे सांगा ना माताजी. हरे कृष्ण. नाही, सेशनच्या शेवटी घेऊया आपण. ठीक आहे जरूर माताजी, जरूर सांगा. मी सांगेन, तुम्ही सांगा. माझ्याकडे 2 अजून मला आधीच्या अध्यायाला, पण जसा वेळ मिळतोय तसा, पण आपण आता पुढे जाऊया या ह्याच्यामध्ये. हरे कृष्ण. मी आता पुढची स्लाइड काढलेली. येस. मग आपण तप बघतोय आता. मग हे तप कशा प्रकारे, देवद्विज गुरु प्राज्ञम पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरम तप उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे शारीरिक, वाचिक आणि बघा आपण मानसिक, या तपाला एकत्र करून जे तप केलं जातं, पुढे जाऊन आपण मग हे शारीरिक तप बघा, ही छोटीशी किंवा इथे साष्टांग दंडवत घातलेला आहे गुरूंना, आणि कशा प्रकारे गुरूंची पूजा केली जाते, मग त्या गुरूंना पूजणं, सरळपणे ब्रह्मचर्य घेऊन किंवा ज्या पवित्रपणेची पूजा केली जाते, पवित्रपणे जे तप केलं जातं आणि ज्या व्यक्तीला पूजलं जातं, मनामध्ये एक प्रकारची कुठेतरी भावना असते कृतज्ञतेची, आणि गुरुबद्दल वाटणाऱ्या ज्या कृतज्ञतेची आणि गुरूंकडनं ज्ञान मिळवल्यावर त्यांच्याबद्दल वाटणारी जी भावना असते, त्या भावनेने जे तप केलं जातं त्याच्यामध्ये कुठलीही वृत्ती हिंसेची नसते, अहिंसा वृत्ती असते. याला शारीरिक तप, हे सात्विक माणसाने केलेलं तप आहे. अनुद्वेगम करम वाक्यम सत्यम प्रियहितम चयत स्वाध्यायाभ्यसनम चैव वाङ्मयम तप उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे शारीरिक तप आहे, वाचिक तप आहे, आणि आपण मनाचं तप बघणार आहोत, हे सगळं मिळून कुठेतरी जो मनुष्य तप करतोय आणि ज्या प्रकारे तो करतोय, मग हा सात्विक मनुष्य, जे महाराज युधिष्ठिरांचं उदाहरण, जे धर्माचं, प्रत्यक्ष धर्माचा अवतार होते आणि ज्या सत्याची प्रतिमा, की ज्यांनी अजिबात खोटं बोलण्याचं कधीही, की ज्या भर सभेमध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण करत होते, त्या आपल्या पत्नीला ते का नाही वाचवू शकले, कारण कुठेतरी त्यांनी सांगितलं की मी अगतिक आहे, मी हेल्पलेस आहे,
आणि मी काही माझं सगळं मी देऊन बसलेलो आहे आणि त्यामुळे मी काहीही करू शकत नाही, असा हा धर्मराज. नाही तर कुठेही तिथेच युद्ध होऊन तिथेच अस्त्राने असुराने मारून टाकलं असतं आणि तिथेच सगळं संपवलं गेलं असतं. परंतु ज्या ज्या धर्माच्या बाजूनी आणि जे पांडव जे आपण म्हणतो की ज्या सात्विकतेमध्ये आणि ज्यांनी सगळं सहन केलेलं आहे, की ज्यांच्या पाठीशी भगवंत आहे, ज्या दुःखांना त्यांनी सहन केलेलं आहे आणि कुठेतरी फक्त त्या धार्मिकतेला धरून. आणि म्हणूनच महाराज युधिष्ठिरांचं उदाहरण आपल्याला आहे की ज्यांचं आपण आधीही मी सांगितलं की जेव्हा यक्ष येतो त्यांच्या भावांना घ्यायला, तेव्हा कशा प्रकारे त्यांनी मृत्यूचा विचार केला पाहिजे आणि जो विचार केला जाईल ही कुठेतरी अद्भुत गोष्ट म्हणून ज्या युधिष्ठिर महाराजांनी सांगितली, हे सत्याचे कुठेतरी खूप मोठं प्रतीक होते आणि प्रतीक आहेत की जे धर्माचे प्रतीक. आणि अशांचं जे वाचिक तप म्हटलंय ते वाचिक तप अतिशय प्रिय, कुणालाही न पोचणारं यथार्थ असं म्हटलेलं आहे, ज्यांचं वेदशास्त्रांचं पठण अगाध आहे, परमेश्वराच्या नामस्मरणाचा जप हा सगळा वाचिक तपामध्ये येतो. आणि मग हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग हे चित्र दिसतंय ना, जसं आता म्हणाले मी, ही एक गोष्ट पटकन सांगेन, ज्या अजून एक दोन गोष्टी आपण माताजी शेवटी एक तुम्हाला सांगणारच आहे, पण ही एक मानसिक तपाशी की कशा प्रकारे ही सात्विकता चित्रामध्ये दिसतंय. ते माहितीये माताजी कोण आहेत तुम्हाला? हे शुकदेव गोस्वामी. अगदी बरोबर, अगदी बरोबर. माहितीये ही गोष्ट तुम्हाला? थोडी थोडी माहितीये, आता व्यवस्थित आठवत नाही, तुम्ही सांगा. मी सांगते, ठीक आहे. तर असे हे मानसिक तप, कारण जिथे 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 शुद्ध भावना बघा, असे हे सुखदेव गोस्वामींचं मी आधी सांगितलं तुम्हाला की ज्यांचा जन्म म्हणजे ज्यांनी पोपटाच्या जन्मामध्ये भागवताची कथा ऐकलेली. बरं का, ही छोटस सुरुवात करताना पण मी इथे घेईन 2 मिनिटं आणि तुम्हाला खूप सुंदर अशी कथा आहे पुराणामधली. आणि ज्या सदाशिव हे शंकर भगवान हे पार्वतीला कुठेतरी भागवताचं कथन करत होते आणि ते भागवताचं कथन करताना या पोपटाच्या रूपात सुखदेव गोस्वामींनी आणि भागवतांचं कथन ऐकलेलं आहे. आणि याचा कुठेतरी शंकरांना राग येतो, कारण पार्वती माता कुठेतरी झोपत असते ते ऐकताना आणि तरी पण कुणाचा हुंकार येतोय. म्हणून जेव्हा ते बघतात तेव्हा झाडावर पोपटाच्या जन्मामध्ये पोपटाच्या रूपात तेव्हा सुखदेव गोस्वामी हे भागवत ऐकत असतात. परंतु त्यांना शंकरांना राग येतो, कुठेतरी शिवांना राग येऊन ते त्याच्यावरती कुठेतरी त्याचा वध करायला धावतात त्याच्या मागे. आणि मग ते करता करता ते व्यासमुनींच्या इथे हा उडत उडत पोपट येतो आणि उडत असताना तो व्यासदेवांच्या पत्नीच्या तोंडात जातो, कारण ती जांभईत येताना की व्यासमुनी आपल्या पत्नीला भागवताचं कथनच करत असतात आणि त्यावेळेला त्याच्या स्वतःच्या शक्तीनुसार तो अतिशय सूक्ष्म होऊन त्यांच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्या गर्भाशयात प्रवेश करतो आणि कुठेतरी व्यासदेवांच्या पत्नीला सुखदेव गोस्वामी झालेले आहेत. आणि ते सुद्धा 16 वर्ष बाहेर येत नाहीत, कारण त्यांना कुठेतरी त्यांनी जेव्हा भागवतांचं प्रत्यक्ष आत्मसाक्षात्काराची भावना ही त्यांच्यामध्ये रुजलेली असते आणि म्हणूनच त्यांना या भौतिक जगामध्ये जन्म घ्यायचा नसतो. म्हणून ते 16 वर्ष मातेच्या उदरामध्ये असतात, मातेच्या गर्भाशयात. परंतु प्रत्यक्ष जेव्हा भगवंत विनंती करतात की तू ये, निश्चिंत होऊन ये, मी तुझी काळजी घेतोय, तेव्हा ते प्रत्यक्ष जन्म घेतात. आणि जन्माला आल्यानंतर व्यास मुनी प्रत्यक्ष व्यासांचे पुत्र ते. आणि मग तेव्हा आई वडिलांना सुद्धा ते तोंड दाखवत नाही, जन्माला येतात आणि ते पळत सुटतात तिथून आणि पळ काढतात की मला या ठिकाणी थांबायचंच नाही, कारण कुठेतरी मनामध्ये जिज्ञासा होती जाणायची भगवंतांविषयी, जे आधीच ऐकलेलं होतं. परंतु जो पिता आणि जी माता जे आतुर होते आपल्या मुलाला बघायला, तो पिता त्यांच्या मागे धावलेला आहे आणि पुढे धावतायत सुखदेव गोस्वामी आणि त्यांच्या मागे व्यासदेव होते. आणि अशाच प्रकारे रस्त्यामध्ये या युवती स्नान करत होत्या, त्यांनी आपली वस्त्र नेसलेली नव्हती. परंतु जेव्हा सुखदेव गोस्वामी तिथून जात होते तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची ती निरागसता, आणि जसं एखादी लहान मूल बघा एखाद्या इनोसंट बालकाप्रमाणे एखाद्या युवतीकडे मग त्या आईच्या मातेच्या रूपामध्ये त्यांना बघत असतं, तेच भाव त्यांनी त्या सुखदेव गोस्वामींच्या चेहऱ्यावर बघितले. म्हणून त्यांनी स्वतःला झाकलं नाही त्या युवतींनी, कारण त्यांना जे भाव दिसले की इतकी सात्विकता, इतकी शुद्धता सुखदेव गोस्वामींच्या मनामध्ये होती आणि असे शुद्ध भक्त ते होते. परंतु त्याच्याच मागे जेव्हा व्यासदेव आले तेव्हा तत्काळ त्यांनी स्वतःची वस्त्र घेतली. कारण व्यासदेव हे तितकेच पवित्र होते, पण कुठेतरी ते गृहस्थाश्रमामध्ये होते आणि म्हणूनच त्यांच्या त्या भावना वेगळ्या होत्या. म्हणून त्यांनी स्वतःला लगेच आच्छादून घेतलं आपल्या वस्त्रांनी. असे हे मनाचं सात्विक बघा की मनातल्या भावना इतक्या शुद्ध आणि इतक्या निरावस की इतके हे जिज्ञासू वृत्तीचे सुखदेव गोस्वामी, ज्यांनी नंतर परीक्षित महाराजांना ज्ञान दिलं.
असे हे ज्ञानी, असे हे जिज्ञासू सुखदेव गोस्वामी, ज्यांची हे मानसिक आणि अशा प्रकारे मग बघा की कशा प्रकारे मग सात्विक तप म्हटलं जातं, जे जे शारीरिक तप आहे, जे वाचिक तप आहे आणि जे मानसिक पण तप आहे. श्रद्धया परया तप्तम तपस्तस्त्रिविधम नरैः भिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. सॉरी, बोला माताजी. हरे कृष्ण. लीना लाडे माताजी. या. हरे कृष्ण. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा या इस्कॉनच्या यात्रा दिसत आहेत, परिक्रमा आहेत. वृंदावन परिक्रमा, आत्ताच मायापूर परिक्रमा, मायापूर यात्रा झाली, वृंदावन यात्रा झाली, गोवर्धन परिक्रमा केली जाते. मग बघा की शरीराने सुद्धा आपण ते तप केलं जात आहे, कारण कुठेतरी त्या परिक्रमा केल्या जात आहेत. वाचिक तोंडाने नामस्मरण म्हटलं जात आहे, भगवंतांचं कीर्तन म्हटलं जात आहे, आणि कुठेतरी मानसिकता तर आहेतच, जो सात्विक आहेत, मनातनं कुठेतरी शुद्ध भक्ताच्या भावना आहेत. आणि अशा प्रकारचं हे शारीरिक म्हणून जे दिलंय, शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप मिळून एक सात्विक तप, आणि अशा प्रकारची व्यक्ती ही सात्विक तप करताना म्हटली जाते. सत्कार मान पूजार्थम तपोदंभेन चैव यत् क्रियते तदीह प्रोक्तम राजसं चलमध्रुवम. हरे कृष्ण. संजना माताजी. हरे कृष्णा. जे तप सत्कार मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठी स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते, ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे तप बघा, मग कुठेतरी फक्त मग दिखावा आला, जसं आपण यज्ञ म्हटलं की जे दिखाव्यासाठी केलं जातं, आणि म्हणून जे फक्त सत्कार मान आणि पूजा, की मला म्हणा, मग आपण कितीतरी वेळा सत्कारासाठी मग ह्यांच्यासाठी हे ठेवलंय, केलेलं आहे, मग यांची पूजा, यांच्या सत्काराप्रित्यर्थ ही पूजा ठेवलेली आहे, पूजा अर्चा केली जाते, पण कुठेतरी भावना काय हो, त्याच्यामध्ये कृष्ण आहे का? ती भावना कुठल्या भावनेतनं ते यज्ञ केला जातोय, ती पूजा कुठल्या भावनेतनं केली जाते, ही महत्वाची. आणि मग ती केवळ फक्त मान आणि सन्मान मिळवण्यासाठी, दुसऱ्या काही स्वार्थासाठी स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केली जाते, की निश्चितच ते क्षणिक मिळणारं फळ असतं, ते तप राजसिक तप म्हटलं जातं. की जे तप मनाच्या त्या भावनेतनं केलं जातं, की मला कुठेतरी हे हवंय आणि मला हे दिलं की मला मान मिळणार आहे, मला सगळ्यांसमोर अशा प्रकारे माझा सत्कार होणार आहे, आणि त्याच्यासाठी ही पूजा केली जाणार आहे, त्याच्यासाठी हा मान दिला जाणार आहे. मग हे जे मनातनं, हे जे शारीरिक, वाचिक आणि मानसिक या तिन्ही प्रकारचं हे कुठेतरी राजसिक तप म्हटलं जातं, कारण त्याच्यामध्ये कुठेतरी फक्त दिखावूपणा असतो. कुठल्याही प्रकारचं मनातल्या भावना, या भावना अत्यंत महत्वाच्या आहेत, आणि तेच मग हे तामसिक तप कसं आहे. मूढग्राहेण मनो यत् पीडया क्रियते तपः परस्योस्तादनार्थं वा तत्ताम समुदारतम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. लीना माताजी. लीना लाडे माताजी. हरे कृष्ण. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्याचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते, ते तप तामसिक म्हटले गेले आहे. हरे कृष्ण. कृष्ण. जसं भस्मासुराचं सांगितलं माताजींनी की कशा प्रकारचे यज्ञ केले, तसं हे तप, हे कोण दिसतंय चित्रामध्ये सांगा, माहितीये कोणाला? लीना माताजी माहिती आहे? नाही. हे हिरण्यकश्यपू आहेत. हा. आणि हिरण्यकश्यपूनी तप केलं की कशा प्रकारच्या स्वतःच्या शारीरिक, मग बघा तुम्हाला फासळ्या दिसतायत त्यांच्या, की इतकं अघोर, आणि का आपण मनातल्या भावना काय होत्या, कुठेतरी तिन्ही लोकांचा राजा व्हायचंय. ज्या प्रल्हाद महाराजांनी जेव्हा नारायणाचं हे करत होते, नामस्मरण घेत होते, तेव्हा तू माझ्या शत्रूचं नामस्मरण कसं करतोयस, माझ्या शत्रूला कसं काय नामस्मरण करतोय. मग कुठेतरी ती भावना शत्रूची, कारण कुठेतरी मत्सर केला भगवंतांचा, कुठेतरी द्वेष केला भगवंतांचं नाव होतं मनामध्ये, पण भावना मत्सरी, द्वेषाची. कारण कधीही प्रल्हाद महाराजांना
प्रत्येक क्षणी त्यांनी त्या मरण यातनातून पाठवलेले आहे. कारण अशाच मग या मत्सरी द्वेषी भावनेचा कुठेतरी नाश पावलेला आहे. ज्या नृसिंहांनी अवतार घेऊन या दृष्टाचा नाश केलेला आहे. असं हे अघोरी तप. कारण कुठेतरी काय मिळवायचंय, काहीतरी वेगळंच, काहीतरी अघोरी मिळवायची ही, आणि म्हणून मनानी वाणीनी तोंडातनं सुद्धा ते, आणि शारीरिक कुठेतरी स्वतःला यातना करून अघोरी असं हे तप केलं जातं. त्याला तामसिक तप म्हटलेलं आहे. दानव्यमिति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्तव्य पोटी परताव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं आपण यज्ञ बघितले, तप बघितलं, तसं हे दान आहे. मग ही दान करणारी व्यक्ती, मग मी तुम्हाला याच्याही आधी सांगितलं की बरेच जण पुण्याचं काम करतात, पुण्यदान जे आपण पुढे जाऊन राजसिक लोकांचं बघणार आहोत. पण ही जी व्यक्ती, ही इस्कॉनची व्यक्ती आहे, इस्कॉनचं एक वैष्णव आहे, आणि कशा प्रकारे ते दानाचं महत्व पटवतायत आणि योग्य प्रकारे हे दान केलं पाहिजे, की त्या वेळेला ते व्यक्तीला केलेलं दान, मग ज्या भगवद्गीता दिल्या जातात किंवा अनेक पुस्तकं प्रभुपादांची दिली जातात, या सगळ्यातून काय साधलं जातं, तर मनात कुठलीही भावना नसते, कुठलीही अपेक्षा नसते काही मिळवण्याची. मग त्याच्यातनं खूप पैसा मिळवायचे, हा, की स्वेच्छेने देणग्या देणं वेगळं, पण जे मनातनं ज्या भावाने दान केलेलं आहे, ज्या व्यक्तीला जे दान केलेलं आहे, ते सात्विक दान आहे. कारण ते योग्य स्थळी आणि योग्य प्रकारचं दान केलं जातं, आणि म्हणूनच त्या व्यक्तीने केलेलं दान हे सात्विक दान मानलं पाहिजे. जे हर्षदान मी म्हटलं तुम्हाला, की हे नंद आणि यशोदा मैया आहेत, की ज्या कृष्णाचा जन्म वृंदावनामध्ये झाला तेव्हा बघा की जे हर्षपूर्वक दान केलं जातं ते सात्विकतेतून, आनंदातून, मग किती मिळालंय, जे दिलं आहे त्याचं आनंदपूर्वक दान केलं जातं आणि त्याचा स्वीकार केला जातो भक्तांकडून. असं हे दान केलं जातं. कुठल्याही प्रकारची अपेक्षा मनामध्ये नाही, जो आनंद आहे तो व्यक्त केला जातो. यत्तुप्यत्युर्पकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसंस्मृतम्. हरे कृष्ण. संजना माता. हरे कृष्ण. परंतु जे ज्ञान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे सगळं दिखाव्यातून, मग यज्ञ दिखाव्यातून, तप दिखाव्यातून, मग हे सगळं फक्त दिखाव्यासाठी केलं जातं. मनात कृष्ण नाही, मनात कुठलीही सद्भावना नाही. बघा, ते बिचारी पोर ते घ्यायला बघतंय आणि ते पोर उपाशी आहे, पण हा व्यक्ती काय, हो, दान तर देणार आहे, पण सोशल मीडियावर टाकलं पाहिजे ना, मी आज यांना इतकं दान केलंय, मग तो सेल्फी काढला पाहिजे. आणि मनामध्ये सगळी ती भावना कुठली, कारण दाखवायचं आहे, कारण कुठेतरी शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, फक्त दाखवण्याकरता, आणि मनामधल्या त्या भावनेने, फक्त त्या भावनेपोटी स्वतःला कुठेतरी महात्म्य, मी असं केलं, मी आज एवढे जणांना इतकं दिलं, मी ह्यांना खायला दिलं, मी ह्यांना वह्या पुस्तकं दिली, इतक्या मुलांना शिकवलं, इतकं हे केलं, आणि त्याचे सगळ्याचे प्रूफ म्हणून फोटो काढले जातात, दाखवून. कबूल आहे, आपल्या भौतिक जगामध्ये या गोष्टी सगळ्या, की ज्यांना ज्याचं ज्ञान दिलं पाहिजे, की खरं ज्या लोकांना ज्याची माहिती नसते आणि ज्याच्यातनं त्यांना कुठेतरी तुम्ही म्हणाल की कुठेतरी मग त्याच्यातनं स्पिरिट घेतलं जातं, कुठेतरी इन्स्पिरेशन घेतलं जातं, कुठेतरी त्यातनं प्रेरणा घेतली जाते, ती भावना वेगळी असते. पण मग तुम्ही या चेहऱ्यावर मनाची भावना बघताय, हो, या माणसाच्या, अशी भावना ही फक्त देखाव्यासाठीच असू शकते, आणि म्हणूनच हे दान राजसिक दान म्हटलं जातं. अदेश काले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते असकृत्वज्ञातं तत्ताम समुदारुतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तींकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, बीड मागतात, म्हणजे तुम्ही चित्रावरच बघाल की किती चुकीची गोष्ट आहे ही. आणि ज्याचं दान केलं जातं, ज्या वाईट गोष्टींना आपण म्हणतो की दारूचे बार काढले जातात आणि वेगवेगळ्या प्रकारचे क्लब्स काढले जातात, कुठल्या कुठल्या प्रकारच्या चुकीच्या गोष्टींना काय म्हणतात ना, त्याला प्रोत्साहन दिलं जातं, आणि अशा गोष्टीसाठी जेव्हा दान केलं जातं ते खरंच योग्य असतं का?
कारण ते कुठेतरी तुम्ही चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देताय, कुठेतरी चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देताय, असं हे दान आहे. आणि म्हणूनच योग्य लक्ष आणि अयोग्य व्यक्तींना केलेलं ते दान असतं, जे अयोग्य वेळी अपवित्र ठिकाणी केलेलं दान असतं. आणि म्हणूनच अशा प्रकारचं दान करणाऱ्या व्यक्ती ह्या अज्ञानतेमधल्या तामसिक दानाने केलेला, की हे दान तामसिकच असतं, कारण ते कुठेतरी अज्ञानात केलेलं असतं. मग त्या गोष्टीचा कुठे काय चांगलं आहे, आपण दान करतोय ती गोष्ट सत्कर्माला पोचतीये का विकर्माला पोचतीये हे सुद्धा जाणलं जात नाही, कारण ते अज्ञानात असते व्यक्ती. आणि मग अशा वेळेला केलेलं दान हे तामसिक दान म्हटलं जातं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सृष्टीच्या प्रारंभापासून परम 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 सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा की जे यज्ञ तप केले जायचे, म्हणजे सुरुवातीला खूप अगदी सुरुवातीला म्हणजे हे शब्द कोणाकडून, तर ओम तत्सत या ओंकारामध्ये काय आहे, अ उ म आहे. आणि तत्सत की तत् म्हणजे काय आहे, की ज्या चांगल्या गोष्टींच्या, ज्या योग्य गोष्टींच्या आणि जे शाश्वत आहे अशा गोष्टीला कुठेतरी अनुरूपता दिली जाते, कुठेतरी त्याला अनुमती दिली जाते. आणि मग ज्याला भगवंतांची अनुमती मिळते, मग ज्या ब्रह्मांनी सुद्धा सृष्टीच्या निर्मितीपूर्वी हे ओम तत्सत शब्द वापरले. ज्या ब्रह्मांनी, जे आपले पिता, मग आपले पहिले क्रिएटर हे परमात्माच आहेत. आणि त्याच्यानंतर ज्या ब्रह्मांनी सुद्धा हे शब्द वापरलेले आहेत ज्या सृष्टीच्या निर्मितीच्या वेळेला, की माझ्याकडून कुठल्याही प्रकारचं ही जबाबदारी नीट पार पाडली जाऊ दे. आणि म्हणूनच त्यासाठी प्रत्यक्ष ब्रह्मांनी सुद्धा ज्या शब्दांचा उल्लेख केलेला आहे, असे हे शब्द त्यांचंच अनुकरण. जसं आपण म्हटलं की फोनचं, आपण एखादी उदाहरण म्हटलं की फोनचं जे संशोधन झालं, तेव्हा एखाद्याने हॅलो हा शब्द म्हटला, तो हॅलो शब्द सगळे म्हणतात ना, की पहिल्यांदा फोन हातात घेतला की हॅलो म्हटलं जातं. आणि तसंच आहे, त्याचं अनुकरण आपण करतोय, ज्या ब्रह्मांचं अनुकरण आपण करतोय, ज्या परमात्म्याची अनुमती आपण प्रत्येक यज्ञासाठी, प्रत्येक कर्मासाठी घेतली जाते. बघा, आपण काही गोष्टी देतोय, एखाद्या ब्राह्मणाला देते, मग ओम तत्सत या गोष्टीने जे आपण परिपूर्णता आणतो त्या व्यक्ती, त्या गोष्टीला, ते महत्व जाणून घ्या. आणि म्हणूनच या ओम तत्सतचं महत्व आपल्याला कुठेतरी जाणून घ्यायचंय. आणि म्हणूनच ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना हे जे यज्ञ तप सुरुवातीला केले जायचे खूप प्राचीन काळी, तेव्हा ते ओम तत्सत या शब्दांनी परमात्म्याला अर्पण केले जायचे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एम एस मित्तल. हरे कृष्ण. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतद् ब्रह्मणो नेदिष्टहं नाम. पहिले ध्येय सूचित करते ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. म्हणूनच अशा प्रकारे परमात्म्याच्या प्राप्तीसाठी कुठेतरी पुढे आपण या घटकांचं पण उद्या खूप सुंदर ज्ञान घेणार आहोत, की कशा प्रकारे परमात्म्याची अनुमती ज्या प्रत्येक दिव्य कर्माला, मग हे जे दिव्यवादी लोक जेव्हा एखादी यज्ञ, तप आणि दान करतात, तेव्हा या ओम तत्सतचा, की ज्या विष्णूचा अ उ मध्ये, अ उ आणि म मध्ये ज्या विष्णूचा प्रत्यक्ष अवतार आहे, त्या ओमनी सगळ्या गोष्टींची सुरुवात केली जाते. जे भागवतामध्ये, ज्या पुराणामध्ये सुद्धा श्लोकांमध्ये आहे, की ओम इति एतत् ब्रह्मणो नेदिष्टं नाम, की अशा प्रकारे या ओमच्या सुरुवातीला या विष्णूचं नामस्मरण केलं जातं. आणि हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला कितीतरी गोष्टींचं तुम्ही बघा, की ओम श्री गणेशाय नमः, कितीतरी गोष्टींची सुरुवात ही ओमनी केली जाते. त्याला कारण, मग याचं पुढे जाऊन पण खूप सुंदर ओमचं आहे, की अ उ म ही कुठेतरी एक शक्ती, आणि कशा प्रकारे ही शक्ती प्रेरणा देऊन ही परमात्म्याची अनुमती त्या गोष्टीला मिळत असते. आणि काय या शब्दाचा अर्थ आहे. हरे कृष्ण. लीना लाडे माताजी. या हरे कृष्ण. तत् या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत् त्वम असी. तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात.
हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. अशा प्रकारे या ओम तत्सत पैकी तुम्ही अगदी प्रत्येक वेळी तीनही शब्द नाही उच्चारले तरी ओम नुसतं, तत् नुसतं आणि सत या तीनही शब्दांचं महात्म्य हे तितकंच आहे. अशा या तत् या दिव्य शब्दाचा अर्थ आहे की ज्या भौतिक जगतापासून व या भौतिक गुंतागुंतीपासून कुठेतरी दुर्लक्ष केलं जातं, कुठेतरी मुक्तीचा मार्ग दिला जातो आणि या मुक्तीसाठी हे अलिप्त कार्याचं वर्णन केलं जातं की कुठेतरी मला याच्यात गुंतून पडायचं नेहमी कुठल्याही माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी किंवा माझ्या समाधानासाठी नाही, हे भगवंतांना अर्पण करतोय आणि ही अनुमती या परमात्म्यासाठी आहे आणि म्हणूनच त्याच्यामध्ये या तत् शब्दाचा अर्थ तशा प्रकारे प्रेरित केला जातो. हरे कृष्ण. MS मित्तल. हो, हरे कृष्ण. सत या परमात्म्याच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी एव सौम्या, सत म्हणजे शाश्वत परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य. खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं ओमचा अर्थ बघितला की जे विष्णूचं प्रत्यक्ष वर्णन केलं जातं अ उ म मध्ये, त्याप्रमाणे तत् म्हणजे या भौतिक जगतातून की कुठलेही इंद्रिय विषय त्याच्यामध्ये येत नाही. त्याच प्रकारे हे सत, जो सत चित आनंद आपण बघितला की जो सत म्हणजे काय आहे की शाश्वत आहे. जे जग ज्याची प्रकृती या सत आणि असत या सगळ्याची निर्मिती या परमात्म्याने केलेली आहे आणि म्हणून हे सत म्हणजे शाश्वत असं की त्या क्रियाकलापांना ज्या गोष्टी कर्म केलं जातंय ते शाश्वत आहे आणि म्हणूनच या सत या परमात्म्याच्या नावात सत्य भावात श्रेष्ठ भावात त्याचा प्रयोग केला जातो. म्हणूनच हे पार्था उत्तम कर्मातही सत शब्द बघा, सच्चित आनंद म्हणजे सच्शीलता म्हणजे प्रत्येक या कर्मामध्ये कुठेतरी सत गोष्ट, सन्मार्ग या प्रत्येकाला या शाश्वता आणि त्या सत्यतेचं कुठेतरी कथन केलं जातं आणि म्हणूनच यज्ञ, तप आणि दान याच्यामध्ये जी स्थिती अर्थात अस्तिक बुद्धी असते तिलाही सत म्हणतात आणि त्या परमात्म्यासाठी केलेलं कर्म निश्चयाने सत म्हटले जाते. म्हणून जे ज्ञान, जे सन्मार्गाने केले जातं त्याला कुठेतरी जी अस्तिक बुद्धी ज्या परमात्म्याला अर्पण करायच्या भावनेने ते केलं जातं त्याला सत म्हणतात, कारण ते कुठेतरी श्रद्धेने केलं जात आहे आणि म्हणून ते शाश्वत आहे. ते क्रियाकलापही शाश्वत असतात आणि त्यांचे फायदेही शाश्वत. जसं मी म्हटलं की जेव्हा ज्याच्यामध्ये ज्या कर्मामध्ये भगवंत आहे, जे कृष्ण भावना भावित केलं जातं तिथे मग त्या फळांच्या सेवनाला सुद्धा वर्ज करण्याची गरज नसते, कारण त्याचे फायदेही जे ओघानेच येतात आणि म्हणूनच या भौतिक जगामध्ये जेव्हा हे क्रियाकलाप कर्म जेव्हा कृष्ण भावने केले जातात तेव्हा निश्चितच त्याच्यापासून मनुष्य वंचित राहत नाही, त्याच्या फळांपासून निश्चितच वंचित राहत नाही. हरे कृष्ण. संजना हरे माताजी. कृष्ण. हा माताजी, वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ, उ आणि म या 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य समर्थ असते आणि जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तो दिव्य ध्वनी मग या ओंकारातून खूप सुंदर पुढे त्याची पण उपमा दिली आहे जी आपण शेवटच्या श्लोकामध्ये बघू. या 3 अक्षराच्या संयोगामध्ये इतकं सामर्थ्य आहे की कुठेतरी आपण परमात्म्याचाच अंश आहोत आणि कुठेतरी त्याला ओंकार आणि भगवान हे विष्णू वेगळे भगवान मग याचं स्वरूप आहे. कुठेतरी परम त्या सत्याची जाणीव आणि त्या आत्मसाक्षात्काराची जाणीव त्या शब्दातून होते आणि म्हणूनच जो ओंकाराचा जप करतो त्याला कुठेतरी भगवान विष्णू आणि की त्याच्यामध्ये चैतन्य चरितामृतामध्ये सांगितलंय की कुठेतरी चैतन्य प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी हे सांगितलं की कुठेतरी मग त्याच्यामध्ये वेगळेपण ते जाणवतच नाही, कारण जे काही यज्ञ केले अर्पण केले जातात ते प्रत्यक्ष ते विष्णूलाच जाऊन मिळत असतात आणि म्हणूनच ते कुठेही वेगळे नाहीयेत याची भावना सिद्ध होते. हरे कृष्ण. एक मिनिट सर. अनम्यूट. एक मिनिट. लीना लाडे माताजी. हरे कृष्ण. ओंकार
कारेच्यते कृष्णः सर्वलौकिकनायकः उ कारेच्यते राधा मकारो जीववाचकः अकारेच्यते कृष्णः अकार अक्षर कृष्णाला सूचित करते जो सर्व लौकिक नायकः सर्व जीव आणि ग्रह भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उकार हे अक्षर श्रीमती राधाराणी कृष्णाची आनंद शक्ती आणि मकार सजीवांना जीव सूचित करते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असं हे चैतन्य चरितामृतामध्ये अत्यंत सुंदर असं वर्णन केलेलं आहे की ज्याचा उ आणि म म्हणजे काय अर्थ आहे, की ज्या म्हणजे अकारामध्ये प्रत्यक्ष कृष्ण आहे, ज्याच्या उ मध्ये राधाराणी आहे प्रत्यक्ष, आणि ज्याच्या मकारामध्ये हा जीव आहे, आणि कशा प्रकारे या उ म ची संलग्नता दिलेली आहे. मग या राधाराणी जे मी तुम्हाला म्हटलं की नेक्टर ऑफ डिवोशन मध्ये आणि चैतन्य चरितामृतामध्ये की या प्रत्यक्ष राधाराणीचं जे जे भाव जाणून घ्यायला या चैतन्य महाप्रभूंनी ज्या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे ते प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार. पण तो कशासाठी घेतलेला आहे माहिती आहे तुम्हाला? तर पुढे जाऊन तुम्ही अजून त्याचं जेव्हा सखोल वर्णन ऐकाल ते इतकं सुंदर आणि इतकं मी सांगते ना दिव्य आहे की ज्या राधा राणीच्या स्वभावाला प्रत्यक्ष कृष्ण, की ज्यांना जे सर्वोच्च म्हटलंय ना, की ज्या गोपी, मी तुम्हाला काही गोष्टी आधी सांगताना सांगितलेलं, मला वाटतं उल्लेख केला होता की ज्या गोपी ज्या भगवंतांचं क्षर अक्षर याच्यावरनं, की ज्या प्रकारे या अक्षर अध्यात्मिकामधले ज्या गोपींना सर्वोच्च शुद्ध म्हटलेलं आहे, ज्या गोपी कृष्णाच्या खूप जवळ आहेत, कारण जे मथुरेला जाताना इतक्या त्या रडल्या होत्या आणि ज्यांनी ब्रह्माला इतकंही सांगितलं की तू या पापण्यांची का निर्मिती केली, कारण आम्हाला कृष्णाला बघायला एक सेकंद दवडतो, त्याच्यामध्ये पापणी लवली जाते. आणि म्हणूनच इतकं हे कुठेतरी कृष्ण भावनेमध्ये इतक्या त्या गहन आहेत की मग त्यांच्यामध्ये ज्या गोपींमध्ये सुद्धा श्रीमती राधाराणी ही अत्यंत श्रेष्ठ कृष्ण भक्त आहे. आणि ही अत्यंत ही जी भावना ही प्रत्यक्ष कृष्णाला सुद्धा कळली नाही की जी भावना राधाराणीची. आणि म्हणून राधाकुंड श्यामकुंड हे जे वृंदावनातलं खूप सुंदर महात्म्य आहे पुढे या नेक्टर ऑफ डिवोशन मध्ये खूप सुंदर. आत्ताच आम्ही त्याचं वाचन केलं त्यामुळे माझ्या लगेचच ते मी तुम्हाला त्याची उपमा द्यावीशी वाटली. अशा या चैतन्य महाप्रभूंनी या अंशाचा जन्म घेतला होता आणि जे कृष्णाचं रूप होते. आणि म्हणूनच या राधाराणीचे भाव जाणून घेण्यासाठी हे जे भाव आहेत मग ह्याला खूप अजून गहनता घेतली जाते. आणि म्हणून या उ म मध्ये कृष्ण राधेचा भाव आणि प्रत्यक्ष जीव, प्रत्यक्ष हा ब्रह्म, प्रत्यक्ष आपण जे या पराशक्तीमध्ये भगवंतांनी निर्मिती केलेली या सगळ्यांची संलग्नता आहे. हे चैतन्य चरितामृतामध्ये खूप सुंदर असं याचं संलग्नता दर्शवलेली आहे. खूप सुंदर वर्णन आहे. पुढे जाऊन तुम्ही जेव्हा सखोल वाचाल ना, मी तुम्हाला निश्चित ग्रुपवर शेअर करेन. खूप छान वर्णन आहे त्याचं. हरे कृष्ण. संजना माताजी. हरे कृष्ण. माताजी हरे कृष्ण. हे पार्थ अर्थात पृथापुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले ज्ञान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इही लोकात फलदायी होत ना परलोकात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बघा की पहिला प्रश्न जो अर्जुनाने विचारला की मग जे शास्त्राशिवाय केलंय, श्रद्धेशिवाय केलंय, जे भगवंतांनी सांगितलं की सात्विक, राजसिक आणि तामसिक या स्वभाव धर्माप्रमाणे केलं जातं, पण जे श्रद्धेशिवायच केलं जातं. मग इथे श्रद्धेचा जे मी तुम्हाला पहिल्या प्रथम सांगते की जिथे प्रत्येक ठिकाणी श्रद्धा महत्वाची, मग त्या भगवंतांना जाणायची जी श्रद्धा आहे, किती सुंदर असं हे मनमोहक भगवंतांचं रूप आहे, ज्या रूपापर्यंत त्या तिसऱ्या टप्प्यातलाच भक्त जाऊ शकतो, ज्यांनी ब्रह्म परमात्मा आणि मग शेवटी त्या रूपाला कुठेतरी जाणलंय, त्या परम तत्वाला कुठेतरी जाणलंय. आणि म्हणून मग श्रद्धेशिवाय जर ते दान तप किंवा यज्ञ केले गेले तर ते निश्चितच असत असतील, ते अशाश्वत असतील, त्या क्रियाकलापही अशाश्वत असतील आणि त्याच्या मागची कारण आणि फळं सुद्धा, त्याच्यापासून मिळणारे फळ हे सुद्धा सगळं अशाश्वत असेल. आणि म्हणूनच ते ना इहलोकात परलोक फलदायी होत, ना ते परलोकामध्ये सुद्धा फलदायी होत. कारण अशा गोष्टी मग खूप क्षणभंगूर असतात, कारण मग त्याला काही शास्त्राचं बेस नसतो, कुठल्याही प्रकारचे विधी नसतात, कुठल्याही प्रकारचे मंत्रोच्चार नसतात आणि कुठल्याही प्रकारचं ज्ञान नसतं त्याच्यामध्ये. असे हे असत प्रकारचे जाणले जातात. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या या
त्रैगुणांचा प्रभाव असलेल्या यज्ञ, दान आणि तप यांचा भेद आपण या 17व्या अध्यायातनं जाणलेला आहे आणि प्रत्यक्ष भगवंतांना कसं ते अर्पण केलं जातं, त्यांची अनुमती कशी घेतली जाते या ओम तत्सत. मग त्याला भौतिक जगापासून कुठेतरी विरह असू दे आणि कुठेतरी त्याच्यामध्ये सात्विकता आणि सच्चिलता आणि कुठेतरी शाश्वतता असू दे त्या क्रियेमध्ये, हे भगवंतांकडून अनुमती घेतली जाते. अशा या ओम तत्सतचा महत्व आपण जाणलेला आहे आणि या प्रकारे आपण आपला 17वा अध्याय इथेच समाप्त करतोय. 10 मिनिटं थोडी जास्त घेतली आहेत. आपण आता पुढे उद्या 18वा अध्याय आहे. सगळ्यांनी अगदी बरोबर यायचा प्रयत्न करा. शार्प 11ला मी चालू करीन. थोडा मोठा आहे अध्याय. सगळी गीतेचं सार आहे. जसा ट्रेलर असतो ना मूवीचा, तसं हे गीतेचं सार आहे. खूप नवीन पण गोष्टी आहेत ज्या अर्जुनाला, त्याच्यापैकी प्रश्न अजूनही शेवटच्या अध्यायापर्यंत अर्जुनाच्या मनातले प्रश्न संपत नाहीत, की ज्याचा उपदेश आपल्याला मिळतोय आणि निश्चितच ज्याच्यातनं आपल्याला ज्ञान मिळणार आहे. असं या पूर्ण गीतेचं सार, जे दुसऱ्या अध्यायामध्ये पण मी सांगितलं की ज्या अनेक अध्यायांचं आणि अनेक योगांचं सार आहे, तसंच या 18व्या अध्यायामध्ये सुद्धा असणार आहे. तर सगळ्यांनी कृपया व्यवस्थितपणे वेळेवर हजर राहा. आणि हे 17व्या अध्यायाचं सगळं संक्षिप्त रूप आहे. आणि मी एक 5 मिनिटं आपण निश्चित थोडं संवादांना ठेवूया. काही असतील प्रश्न तर निश्चित सांगा. माताजी अनम्यूट केलं सगळ्यांना तरी चालेल. किती? हा ठीक आहे. अष्टादशोऽध्याय समाप्त. सर्वांना. येस, कुणाला काही प्रश्न असतील तर विचारा. संजना माताजी, येस बोला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माताजी, मला थोडं डाऊट होता की इस्कॉन मध्ये मी गेले तेव्हा बघितलं की जे समोर म्हणजे राधाकृष्णाची मूर्ती असते, तर त्याच्या राईट किंवा लेफ्ट साईडला ते झोपून असं पाया वगैरे प्रणाम करतात, ते म्हणजे त्याच्या मागचं कारण काय, मला ते माहिती नव्हतं ऍक्च्युली. म्हणजे नाही कळलं नाही मला. आवाज इतर येत आहेत जरा, थोडे डिस्टर्बन्स खूप आहे. मला नीट क्लिअर ऐकू नाही आलं. माताजी मला वाटतं आपण म्यूट हरे करून ना कृष्ण. एकेकाला अनम्यूट करू. हा, पूजा माताजी तुम्ही पण म्यूट झाला आहात. येस येस येस, बोला संजना माताजी. त्यांना अनम्यूट करा माताजी, कारण आवाज खूप येत आहे. क्लिअर ऐकू नाही आलं मला तुमचं. हा, अनम्यूट केले. येस माताजी बोला. हरे कृष्ण माताजी. माताजी, ते इस्कॉन मध्ये मी बघितलं की म्हणजे समोर राधाकृष्णाची मूर्ती असताना ते राईट आणि लेफ्टला ते झोपून म्हणजे डोक्यावरती हात करून मग प्रणाम करतात, ते त्याच्या मागचं कारण काय, मला ऍक्च्युली माहिती नव्हतं ते. राईट आणि लेफ्टला म्हणजे? हा, म्हणजे असं झोपतात आणि हात वरती करून प्रणाम करतात, मग परत ते वाला पूर्ण साष्टांग पोझिशन, दंडवत ना म्हणजे? ते मला माहित नाही ऍक्च्युली माताजी. दंडवत. आय थिंक 15.13 जे तुमची स्लाइड होती ना, त्याच्यामध्ये ती पोझिशन दाखवलेली आता. इवन आता सुद्धा मला वाटतं जे तप मी दाखवलं तुम्हाला मानसिक, ह्याच्यामध्ये आहे का? जे शारीरिक तप दाखवलं त्याच्यात तुम्हाला बघायला मिळालं? हे आहे. नाही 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 ते नाही, माताजी, ते तप नाही. नाही नाही. अच्छा, बरं. माताजी आय थिंक 15.13 स्लाइड मध्ये असेल तुमचा, ही वाली 15 या एक मिनिट अध्यायाच्या. द्या मला, 1 मिनिट द्या. हा हा हा, चालेल माताजी. 1 मिनिट, मी तुम्हाला लगेच सांगते. हो हो. 15.13. मध्ये त्याचा रेफरन्स काही नाही आहे माताजी. तो गामा विषय नाही माताजी, एक पोझिशन दिलीये की असे एक झोपले आहेत आणि त्यांचा हात असं वरती असून ते प्रणाम करतायत, तेव्हा त्याच्या मागचं कारण काय? उत्तर म्हणजे चैतन्य महाप्रभूंची जी स्लाइड आहे त्याच्यात का? पूजा माताजी. हा, हा, आपल्या क्लासमध्ये पण ना, नामनिष्ठा प्रभूंच्या क्लासमध्ये पण एका भक्ताने विचारला होता हा प्रश्न, असं हा. राईट नम्मत दंडवत साष्टांग प्रमाणे का घातला जातो. हा. तर प्रभू सांगितलं होतं की समोर जे राधा राणी आणि कृष्ण आणि राधा राणीचं जे विग्रह असतं, अगदी त्याच्या समोरच ना प्रभुपदांचं पण मूर्ती असते, विग्रह असतो. बरोबर. तर हा, त्या आपण जेव्हा राधा राणींना आणि कृष्णांना जेव्हा आपण दंडवत प्रणाम करतो, तर तेव्हा प्रभुपादांकडे असे आपले पाय होतात, तर ते अवॉइड करण्यासाठी. हो हो हो, आलं लक्षात माताजी? मला ऍक्च्युली तुम्ही खूप हो माताजी. येस, खूप धन्यवाद. कारण मी आतापर्यंत या प्रश्नाला कधी गेले नव्हते सामोरी आणि म्हणून मी प्रयत्न करत होते. पण धन्यवाद माताजी, कारण तुम्ही ऐकलेलं त्यामुळे खूप छान. धन्यवाद. रेफर हो करून हो सांगितलं माताजी. असतं.
आलं लक्षात ऍक्च्युली मला माताजी खूप तुमच्या? दिवसापासून होतं. हो माताजी, हा. खूप दिवसापासून डाऊट होता मला, बरं पण झालं मी तुम्ही- कधी विचारला नाही कोणाला. Yes, हो. बरं झालं लीना माताजींनी हो. सांगितलं. आता निश्चित मी तुम्हाला परत रेफर करून सांगितलंच असतं. पण खूप धन्यवाद लीना माताजी, तुमच्या हो, हो. लक्षात आलं असेल. खूप बघा त्याला हा. किती म्हणजे प्रत्येक गोष्टीला किती आपण म्हणतो ना, तशी एक पद्धत असते, त्याप्रमाणे ते केलं जातं निश्चितच. हो. येस, हरे कृष्ण. धन्यवाद माताजी, धन्यवाद लीना माताजी. हरे Yes, कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. अजून कोणाला आहेत प्रश्न? कोणी अजून हँड रेस केले आहेत? माधुरी नितीन मोहिते. बोला माधुरी माताजी. नितीन मोहिते माताजी, सांगा का तुमचं काही प्रश्न? हॅलो. म्यूट केलं. हा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ते आपल्याला जर डोनेशन द्यायचं झालं तर तुम्ही जी लिंक पाठवलेली त्याच्यावरतीच डोनेशन द्यायचं ना, येस ऑनलाईन वगैरे? माताजी, येस. मी परत एकदा शेअर करीन. डोनेशनची लिंक जी आहे ना इस्कॉन बँगलोरची, त्याच्यावर गेलात की तुम्हाला ज्या प्रकारचं करायचे त्या सगळ्या सेवांचं तिथे वर्णन केलेलं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं डोनेशन करू शकता माताजी. मग आता मंदिर निर्माणासाठी आहे, रोजचं अन्नदान केलं जातं त्याच्यासाठी आहे, निरनिराळ्या प्रकारचे डोनेशन्स आहेत माताजी. तुम्ही कुठल्याही करू शकता. ओके ओके, थँक्यू. हरे हरे कृष्ण. कृष्ण.